मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के सारा मेरी यारी मैत्री ही प्रत्येकासाठी खास असते. बालवाडीपासून सुरू झालेली मैत्री कॉलेजपर्यंत आणि त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी होत जाणारी मैत्री कायमच स्पेशल असते आणि प्रत्येकाच्या आयुष्याला एक वेगळा अर्थ देणारी असते. रुसवे फुगवे अडलं तर मदतीचा हात देणारी आणि नडायचं म्हटलं तर एका हाकेवर धावून येणारी, तुमच्या प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीत सोबत असणारी मैत्री ही कायमच आपल्या मनाच्या जवळ असते. ही तुम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि कॉलेजची मैत्री म्हटली तर ती आणखीन खास असते. असंख्य आठवणी जोडून जाते. आज आपण आलो आहोत फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं SPK कॉलेजमध्ये. या स्टुडंटची मैत्री नेमकी कशी आहे, चला पाहूया. फ्रेंडशिप डे आहे आणि त्यानिमित्तानं आपण सगळे एकत्र जमलो आहे. तर तुमचा ग्रुप कितवीचा आहे आणि तुमचा एकत्र ग्रुप कसा काय तयार झाला? आम्ही आता यंदा लास्ट इयरला आहोत आणि आमचा म्हणजे फर्स्ट इयरपासून आम्ही एकत्र आलो. लॉकडाऊनमध्ये म्हणजे एवढं आम्ही एकत्र येऊ शकलो नव्हतो आणि SY नंतर हळूहळू कम्युनिकेशन वाढत गेलं, सगळं वाढत गेलं. त्यामुळे ग्रुप वगैरे एकमेकांना समजत गेलं कसं आहोत काय आहोत आणि आता खूप मस्ती करतो आहे. आणि लास्ट इयरमध्ये जरा टेन्शन पण आलं आहे कारण खूप लवकर संपत चाललं आहे ते, त्यामुळे विचारा बाकी. तुमचं नाव कसं? माझं सायली कुडतरकर. आणि आता एक ग्रुप तयार झाल्यानंतर अनेकदा खटके पण उडतात. मग असा एक कोणतरी असतो जो कायमच भांडत असतो, तसा तुमच्यापैकी नेमका कोण आहे? आज आला नाही येतो नेमका राहुल. तुम्ही आता म्हटलं होतात की अनेक किस्से असतात, धमाल होतात कॉलेज म्हटलं की, पण त्यामुळे संपूर्ण ग्रुपला टार्गेट केलं गेलं आहे शिक्षकांकडून किंवा असं काही झालं आहे का लेक्चरमध्ये किंवा कॉलेजच्या बाहेर? टार्गेट म्हणजे आमचा ग्रुपच एवढा आहे. अजून थोडे आहेत ते म्हणजे एकच ग्रुप आहे. आमची युनिटी म्हणजे पूर्ण ग्रुपचाच एक युनिट आहे. त्याचे काय अजून पूर्ण डिपार्टमेंट एकच ग्रुप तसे काय म्हणजे सेपरेट ग्रुप असे काय नाही, एकच ग्रुप. आणि त्याच्यात भांडणं म्हणजे असं काय थोडेफार चालूच असतं ते, आणि मस्ती मजा शिक्षण ते चालूच असतं. तुम्ही सगळे सावंतवाडीतलेच आहात की बसने वगैरे येता कॉलेजमध्ये? मी गोव्यातला गाडी घेऊन येतो. आम्ही अर्धी इथेच वाडीत राहतो त्यामुळे. मग एक असा असतो आपल्या ग्रुपमध्ये, तो एकदमच स्कॉलर असतो आणि त्यानंतर त्याचे नोट्स वगैरे आपल्याला यूज होतात, तसा कोण आहे? काय कोणाला जास्त नोट्स द्यावे लागतात आणि कोण जास्त लेक्चर बंद करतोय तू सांग. बोल बिंदास्त बोल, नंतर काय मॅनेज करता येईल आपल्याला. मयूर आणि त्यांना नोट्स आणि द्यावे लागतात. का लेक्चर का बंद करतोस किंवा तुला का नोट्स द्यावे लागतात? असं कॉलेजला जास्त असं सवय नाही यायची अशी का सवय का नाही? असं टायमिंग चुकतो कधी कधी, असं उठायला होत नाही, असं कंटाळा येतो, बोरिंग वाटतं. लेक्चर बाहेर फिरायला जास्ती आवडतं. मग कधी कधी लेक्चर होतात, चुकून जातात. मग काही स्टडी उरलेली असते, मग हा आहेच आपला सिद्धेशला कॉल करायचा की बाबा सिद्धेश आहे, काम आहे जरा दे, हे दे ते दे. मग तो सगळं पण असं असतं ना, स्कॉलर म्हटल्यानंतर थोडंसं माझेच नोट्स आहेत मी काढलेत मग मी देणार नाही असं करतो का? कधीच नाही, ह्याच्याकडनं तर आम्ही कधीच नाही ॲक्सेप्ट केलं. असा एक आहे तो आला नाही आहे, क्लासमध्ये असतो तो. बट हा त्याचं नाव काय? मायकल आणि हा तसं कधीच नाही असं करत. सगळ्यांना नोट्स प्रोव्हाइड करतो सगळं. कधी असं काही डाऊट असेल तरी पण तो क्लिअर करून देतो सगळ्यांचे. एक्झामची पण हेल्प करतो. सगळं ऑलमोस्ट सगळं हाच करतो. बघ एवढं प्रॉब्लेम म्हणजे क्लासमध्ये मुली कमी आहेत. वादग्रस्त विधान. बरं, मग कधी असं पडलंय किंवा काही झालंय यावर? ते आधीचे किस्से आहेत 9-10च्या टायमिंगचे. ते आताचे काही किस्से आहेत का कॉलेजमध्ये? ना आता नाही, ते गर्ल्सच कमी आहेत ना. ते आम्हाला समजलेलं की IT फील्डमध्ये पोरी खूप असतात असं समजलेलं की तो एक मिसकन्सेप्शन हां झालं ते.
त्याच्यामुळे ते राहून गेले. असं विचार केला की बाबा हा खूप जण असतील आता ते एन्जॉयमेंट असेल, तसं काहीच नाही. आलो पहिल्या दिवशी बघितलं तर चालच मुली होत्या वर्गामध्ये. बरं, तुला प्रपोज वगैरे आलेत का? आणि तू कोणाला मदत केली आहेस का? म्हणजे असं आत्ता आत्ताच्या ह्याला असं कोणाला हेल्प नाही केली आहे अजून, बट जास्ती ह्याला हेल्प करतो. लव मध्ये नाही, बट कधी कधी सपोर्ट करतो की बाबा तू पण हे एक्सपिरियन्स कर, तू केले नाही आहेस, नंतर कधी करशील असं. बरं, तुझ्याबद्दल आता एवढं भरभरून बोलतायत तुझे मित्र, जबाबदारी वाढली आहे नोट्स देण्याची, पण तू त्यांना काही सल्ला देशील का? बाबा लेक्चर बंद करू नका किंवा काय? प्रॅक्टिस चालू ठेवा कोडिंगची आणि काय. पण एवढं भरभरून बोललेत नोट्स त्या, मग यापुढेही असाच सांभाळून घेणार आहेस की सांगणार आहेस नाही तुम्ही तुमचा अभ्यास करा किंवा काय? नाही, काही अडचण असेल तर मी आहे, काही मदत लागेल तर फोन करा. बरं, एका प्रत्येक ग्रुपमध्ये एक लाजाळू सुद्धा असतो, तर असा लाजाळू तुमच्यातला कोण आहे? पाठीमागे लाजवलं. आताच दिसते आपल्याला लाजतोय, सतत मागे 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 पहिल्यापासून बघते, सतत या ग्रुपच्या मागे. बरं, मग मैत्री होत असताना असं काही झालंय का की आता बाबा एका गोष्टीमुळे तुम्ही सगळेजण एकत्र आलात आणि त्यावेळी त्या मुलाला तुम्ही खूप सपोर्ट केलाय, मग तो मेंटली असो किंवा काही असे काही किस्से आहेत का ग्रुपमध्ये? हां, म्हणजे थोडे थोडे असतात तसे किस्से, त्याच्यात केली आहे हेल्प. म्हणजे आता तुम्हाला एक्झाम्पल असं काय देऊ शकत नाही, पण लहान लहान म्हणजे कोणाच्या घरी म्हणजे काहीतरी वाईट घडलं आहे. आता आमचा अजून एक मित्र होता, तो आता आमच्यात नाही आहे, म्हणजे फर्स्ट इयर सेकंड इयरपर्यंत होता. तिथे एक घटना झाली, दुःखद घटना झाली आणि तो आता आमच्याबरोबर नाही आहे. तो एक आमच्या टीमचा एकदम चांगला म्हणजे जॉली पर्सन होता, त्याला मिस करतो एक. हां, प्रत्येक वेळेस आठवण येते. म्हणजे आम्ही समजून बाहेर घेतच तिथे नाही की अजून त्याच्यासोबत झालंय. असं वाटतं की दादा आमच्यासोबतच आहे. प्रत्येक वेळी त्याची आठवण करतो. काय जर ठरवलं एवढे कुठे जायचं प्लॅनिंग असेल, पहिली आठवण त्याची येते आम्हाला. आम्ही वर्गात एक दिवस तरी त्याची आठवण असतेच आम्हाला. कोणी विसरू शकत नाही आणि कधी इमॅजिन पण करू शकत नाही की त्याच्यासोबत असं झालंय. आणि खरंच खूप इमोशनल आता तुम्ही सगळे झालात, कारण मगाशी एवढे गंमत मजा मस्ती तुमची चालू होती, त्यामुळे तुमचं त्याच्याशी बॉन्डिंग किती आहे केवढं आहे हे तुमच्या बोलण्यावरून समजतंय. पण एखादा ग्रुपमध्ये असा असतो की चल लढायचं आहे ना, आपण रेडी आहोत, असा पर्सन कोण आहे या ग्रुपमध्ये? नेमक्या किती याचे असे किस्से आहेत जे आता ते काही एक सांगा. म्हणजे आता हा अभ्यासू आहे, हा एन्जॉयमेंट करतो आणि आमचं असं आहे की बंक करायचं असेल कॉलेजामध्ये सगळं एकत्र मिळून बंक करणं. असं नाही की कोणी आलं नाही आलं असं नाही, एकत्र सगळीकडे. हां, बरं. तेच आहे. आणि कुठे पण प्लॅनिंग करायची सगळी एकत्र, बॉईज गर्ल्स वगैरे. असं आमची हे नाही की हा वेगळा तू वेगळा, असं काय नाही. सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही जातो आणि यापुढे पण तेच करणार, कधी विसरणार नाही एकमेकांना. पण बंद करताना असं झालंय का की तुम्ही सापडलातच किंवा हां ते काय आहे? पण काय झालंय काय असं? म्हणजे हां, सपोर्टिव्ह म्हणजे टीचरही खूप समजून घेतात आम्हाला आणि आमची कम्युनिटी टीचरना पण खूप आवडते अशी. मग आता कॅन्टीनमध्ये गेल्यावर असं असतं की कॉन्ट्रिब्युशन असतं किंवा कधी कधी असतं की TTMM, मग असं कोण आहे का जो ज्यावेळी कॅन्टीनमध्ये जायचं असतं त्यावेळी कल्टी मारतो जातो? राहुल नाईक म्हणून आहे, खायला पुढे पण पैसे द्यायला मागे. बघ राहुल, तुझ्याबद्दल काय काय मागून बोलतायत ही लोक बघ. समोरून पण बोलतो. आता काहीच दिवस राहिले, तुम्ही सगळे एकत्र आता असाल आणि हे लास्ट इयर आहे, तर मग काय फिलिंग्स आहेत आत्ता की बाबा एकत्र यायचं आहे? काही तुम्ही प्लॅनिंग केलं आहेत का पुढची? जरी कुठेही गेलात तरी एकत्र कसे भेटतील याबाबतचं काही ठरलंय का की ते सँड ऑफला? असं अजून ठरलं नाही आहे, बट ते वर्स्ट पार्ट आहे जो आता जो संपणार आहे पूर्ण कॉलेज आणि ते सगळ्या गोष्टी आठवत राहणार आहेत. त्याच्यामुळे एक वेगळंच वाटतं की फील येतो की आता की बाबा आता कॉलेज आहे म्हणून भेटतो डेली, भले बंक मारला किंवा हॉलिडेज पडले की नंतर विचार येतो की बाबा ठीक आहे हॉलिडेज संपणार आहे परत भेटणार आहे. बट ज्यावेळी सगळे एका आपल्या रूटला जाणार आहेत, पाथला जाणार आहेत, त्यावेळी एक सीन वेगळा असेल की माहिती नाही की कधी भेटू काय भेटू. सो त्याचा अजून प्लॅन नाही केला, बट करू लवकरच प्लॅन त्याचा आहे, कारण की जी बॉन्डिंग आहे आमच्या ती कधी तर संपणार नाही आहे लास्टपर्यंत.
सो ट्राय करू आम्ही भेटायला एव्हरी टाईम, कधी जे असं सगळ्यांना पॉसिबल असेल त्यावेळेस असं. पण तुमच्यातला असा कोण आहे जो नखरे करतो आणि यापुढे तुम्हाला असं वाटतं की तो नखरे करेल भेटायला वगैरे, असं कोण आहे का? तसं कोण नाही आहे, सगळे भेटायला एक्सायटेड असतात, सगळे प्लॅन्सला रेडी असतात. फक्त जस्ट एक प्लॅन फक्त रेडी पाहिजे, मग सगळे त्याच्यात रेडी असतात. फक्त हां जर तू तयार आहे, हां मी तयार आहे, असं कोण नाही की बाबा तो मुद्दाम स्वतःहून खोड काढतो की बाबा हा नाही जायचं, असं कोण नाही, सगळे रेडी असतात जायला. मग प्लॅनिंगमध्ये पुढाकार कोणाचा असतो जास्त, कोण सगळं ठरवतं? ट्रिप प्लॅन एकदम एकत्र होते. प्लॅनची पुढाकार म्हणजे प्लॅनिंग त्याची सगळे. मोरक्याच ग्रुपचा हा आहे, हां. त्याच्याशिवाय आमचं काहीच होत नाही. प्रॅक्टिकल्स पण कम्प्लीट करायचे असेल तर आम्ही पाठी असतो आणि सगळ्यांचे प्रिंट जरी आम्ही नाही आलो तरी हा कलेक्ट करून ठेवणार आणि प्रत्येकाला देणार. तर मॅडमचा ओरडा पण कोणाला बसत नाहीत. सगळ्यांचा तारणहार अर्थातच हा आहे आणि मोरक्या टीलर जे काही असेल तो बॅकबोन वगैरे भरपूर बोललेले आहेत. याविषयी तुमच्याशी बोलून खूप मस्त मजा आली आणि तुमचे हे किस्से ऐकून प्रत्येकाला असं वाटलं असेल की हे आम्ही सुद्धा जगलो आहे. तर तुमचं सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही बोलायला अगदी उत्स्फूर्तपणे तयार झालात त्यासाठी सुद्धा सगळ्यांचे आभार. थँक्यू. कुठलं इयर आहे तुमचं आणि तुम्ही काय शिकताय? मी MA सेकंड इयरला आहे, इकॉनॉमिक्समध्ये MA करते सध्या. 1 वर्ष झालं आमच्या मैत्रीला. जेव्हा आमचं MAचं पहिलं ॲडमिशन सुरू होतं फर्स्ट इयरचं, तेव्हा हिची आणि माझी ओळख झाली आणि त्यानंतर पुढे कंटिन्यू आमची आता फ्रेंडशिप आहे आणि आम्ही रोज आता कॉलेजला येतो आणि त्यामुळे खूप ओळख वाढली. त्याच्यातून खूप घट्ट आमचे संबंध निर्माण झाले आणि खूप छान सपोर्टिव्ह आहे ती, समजून घेते मला सगळ्या बाबतीमध्ये. आणि हॅपी फ्रेंडशिप डे बिलेटेड. बरं, तू काय सांगशील? तुझ्याबद्दल तिने एवढे चांगले सपोर्टिव्ह आहे, मग ती कशी आहे आणि तुम्ही कशी तुमची मैत्री टिकवून ठेवली आहे? ॲक्च्युली मला याच्या आधी जेव्हा सांगितलं गेलं होतं ती क्लासची टॉपर आहे ॲक्च्युली आणि की तुला फक्त तू गेलीस ना की तिथे एक मुलगी आहे जी सगळ्यात जास्त तुला मदत करू शकेल. पण टॉपर्स असतात बघा, आपल्या मनात एक हेजिटेशनची भावना असते की टॉपर्स आहेत आपण कसं बोलायचं वगैरे. पण तिने अगदी सहज माझ्याशी खूप सहज जुळवून घेतलं आणि मला वाटलंही नव्हतं की ती म्हणजे टॉपर्स आहेत की ते ॲरोगेंट वगैरे असतात स्वभाव त्यांचे, ती तशी थोडीसुद्धा नाही आहे. आणि प्रत्येक गोष्टीत जर मला एखादं काम जमत नसेल तर ती त्यामध्ये करायला मला खूप जास्त मदत करते. ते पर्सनली असू दे किंवा आमचं जर एज्युकेशन बाबतीत असेल कोणत्याही बाबतीत असेल तर ती खूप जास्त सपोर्ट करते मला ॲज अ फ्रेंड म्हणून. अँड ऑब्वियसली ती खूप चांगली मैत्रीण आहे आणि आय विश की आमची मैत्री आयुष्यभर अशीच राहावी. त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा दोघांनाही. आणि तुमचं नाव कसं? माझं नाव ऐश्वर्या पेंडसे. तुझं? माझं नाव विद्या सावंत. कॉलेजचं यूथ फेस्टिवलसुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि हा अगदी मैत्रीचा कट्टा होऊन जातो. दिवसभर आपण एकत्र असतो, बॉन्डिंग जुळतं आणि आत्ता SPKमध्ये सुद्धा यूथ फेस्टिवलचे वारे वाहत आहेत. प्रॅक्टिस सुरू आहे जोरदारपणे. तर आपल्यासोबत हे काही विद्यार्थी आहेत, स्टुडंट आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची मैत्री जुळली आहे का आणि असेल तर काय त्यांचे किस्से आहेत. तर तुम्ही कुठल्या क्लासचे आहात आणि कशी तयारी सुरू आहे तुमची यूथची? आम्ही फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर असे सगळे सगळ्या क्लासमधले स्टुडंट्स आहोत आणि प्रॅक्टिस म्हणजे जोरदार चालली आहे आणि सगळीकडे डान्स, स्किट वगैरे सगळं काही म्हणजे फुल एन्जॉयमेंट पण होते. खूप मस्त वाटतंय. दिवसभर म्हणजे लेक्चर करतो, म्हणजे TYवाल्यांना तर नाहीच काय, पण आम्ही लेक्चर करतो, त्यानंतर प्रॅक्टिस करतो, असतो दिवसभर सगळे एकत्र, टिफिन एकत्र खातोय, खूप एन्जॉय करतोय, खूप मस्त वाटतंय. मग प्रत्येकाच्या त्यात झाली आहे का मैत्री तुमची की अजून थोडा वेळ जाणार आहे यासाठी? काय वाटतं? हां, झाली आहे, पण थोडे लोक अजून आहेत फ्रेंड्स व्हायची, थोडे झाले. मग आता ग्रुपमध्ये जेव्हा तुम्ही त्या प्रॅक्टिस करता तेव्हा असं असतो की एक कायमच चुकत असतो, तर अशी व्यक्ती तुमच्या ग्रुपमध्ये कोण आहे जास्त? आम्ही स्किट करतोय,
तर आमच्या ग्रुपमध्ये आहे एक फ्रेंड, तिथे नाही आहे एक व्यक्ती. तिला सांगावं लागतं की बाई तू तंद्री लावून राहू नको, म्हणजे तुला लक्ष दे आणि तुझे डायलॉग्स घे वेळच्या वेळी, म्हणजे कुणाच्या नंतर तुझा डायलॉग आहे ते तू वेळेवर घे, बस एवढं. नाहीतर मग ओरडावं लागतं, म्हणजे टपली मारावी लागते की जा बाई तू. बरं, मग असं असतं की कधी कधी तो विसरूनच जातो डायलॉग एखादा, किंवा एक पूर्ण म्हणजे पहिला एक डायलॉग असेल तर 2 डायलॉग झाल्यानंतर त्याचा डायलॉग असेल, पण कोणतरी घाईच करतो आणि तो घेऊन टाकतो, असा कोण व्यक्ती आहे का? हां आहे, आमचा एक बॉयमधलं फ्रेंड आहे प्रणव म्हणून. तो आहे की दुसऱ्यांचे डायलॉग पण विसरून जातो आणि आपला डायलॉग पहिल्यांदा घेतो. मग आम्हाला सांगावं लागतं नाही घे तू पण घे ना आमचा डायलॉग, तू घे. बरं, मग आता घरी बहुतेक वेळा असं असतं की यूथ फेस्टिवल करणं घरातल्यांना आवडत नाही, मग तुमच्यासाठी तुमची मैत्रीण धावून आली की बाबा हिला करायचं आहे, करू द्या, असं काही झालं आहे का तुमच्या पूर्ण ग्रुपमध्ये, जिच्यासाठी तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागलं नाही बाबा ही आहे आणि आम्हाला ही यूथ फेस्टिवलमध्ये हवीच आहे, असं काही? नाही, म्हणजे आमच्या स्किटच्या ग्रुपमध्ये तर नाही, डान्सवाल्यांमध्ये कोणी असेल मला नाही माहीत. म्हणजे आमच्या TY आहे आमचं, त्यामुळे आम्हाला बोलतात की तुम्ही लेक्चर करा आणि त्यानंतर काय करायचं ते म्हणजे प्रॅक्टिस वगैरे करा. थोडंसं म्हणजे असणारच ना, TY आहे सो असणारच, पण डान्स ग्रुपमध्ये काय असेल तर नाही माहीत आम्हाला. हां, पण आता लेक्चर तुम्ही करताय आणि लेक्चर नाही केलेत किंवा बंद केलेत आणि तुम्ही इथे प्रॅक्टिससाठी आलात, तर ओरडा वगैरे बसलाय आणि तुम्ही अशीच काही उत्तरं देऊन इथे प्रॅक्टिस करायला आलायत का? हो खूप. बरं, तू काही सांगणार आहेस का याबद्दल, कारण तू आत्ता मान हलवलीस, बोल. प्रॅक्टिस सुरू झाल्यापासून एकही लेक्चर केलेला नाही आहे. मी रोज कॉलेजमध्ये येते पण वर्गात जात नाही, मी इथेच असते दिवसभर. आणि मग मैत्रिणी मला मेसेज करतात यार तू आज कॉलेजमध्ये नाही आलीस का नाही आलीस, तुला बरं नाही आहे का? मग मी सांगते त्यांना नाही यार मी कॉलेजमध्येच आहे, फक्त मी प्रॅक्टिसला वर्गात नाही आहे. मग त्यावेळेचे नोट्स वगैरे देणं होतं की हां तू लेक्चरला नाही आली तुला नाही मिळणार, असं होतं का? नाही, मैत्रिणी नोट्स पाठवतात, मी त्यांना सांगते मग ते पाठवतात. काल त्यांनी मला पहिल्यांदा स्टेजवर बघितलं मी परफॉर्म करत असताना, तेव्हा त्यांना कळलं की मी कॉलेजमध्ये रोज येते. आता इतके दिवस त्यांना वाटायचं की मी कॉलेजमध्ये येतच नाही आहे. आता तुमचा ग्रुप काय करतो, म्हणजे डान्ससाठी तुम्ही आहात काय करता, काच क्लासमधले आहात की प्रत्येकजण वेगवेगळ्या क्लासमधले आहात? वेगवेगळे प्रत्येकजण वेगवेगळे क्लासमध्ये. मग आता जसं हिने सांगितलं की एक कोणतरी डायलॉग विसरतो, तसं तुमच्यात स्टेप विसरणारं जास्त कोण आहे? तसं सांगू शकत नाही. आमचं मल्याळम सॉन्ग असल्यामुळे ना माझ्या मध्ये सगळेच जण विसरतो. मग त्याचं विसरलं की झालं, तुझं विसरलं, मग परत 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 तेच करत असतो. छोटी छोटी कंटाळ येतं का मग चिडचिड वगैरे सुरू असते आमची. आणि या सगळ्यात जास्त कारणीभूत कोण ठरतं, म्हणजे जास्त स्टेप विसरणार असं स्पेसिफिक नाव घ्यायचं असेल तर कोण आहे? तृप्ती. बघ आता तुला असं तिने सांगितलं, काय सांगणार? बरं ठीक आहे, तुमचे काही किस्से किंवा अजून काही धमाल झाली आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच तुम्हाला जे शिकवतायत डान्स त्यांच्याकडून बऱ्यापैकी ओरडा खावा लागला? ओरडा नाही ओरडा नाही बसत, गाण्यामुळे मी जास्त बोलून खाते. कारण गाणं मला जमत नाही आहे, बाकीच्यांचं आहे पार्ट पण माझं नाही आहे. मग मी त्यांच्या म्हणजे ते लोक जेव्हा बोलतात मी त्यांच्यासोबत बोलून जाते, मला स्वतः एकटीला बोलता येत नाही, ते लोक गाणं गातात. या दोस्तांचे किस्से ऐकून तुम्हालाही तुमचे कॉलेजचे दिवस आठवले असते किंवा मग हे ऐकून मनात हसूही आलं असेल. आणि जर तुम्ही कॉलेजमध्ये असाल तर तुम्ही म्हणत असाल हे सगळं आम्ही पण असंच करतोय, पण भांडणांमुळे किंवा वेळ मिळत नसल्यामुळे दुरावलेली मैत्री असेल तर ती पुन्हा जोडण्याची आजचा दिवस खूप खास आहे. जर असेच तुमचे मित्र तुमच्यापासून दुरावले असतील तर त्यांना आज नक्की कॉल करा किंवा त्यांना भेटायला सांगा आणि त्यांना परत एकदा सांगा ही दोस्ती तुटायची नाही. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.